बोलतात कोरपड. अच्छा चल पुढे चल. सगळे खड्डे आहेत ना, जातात मग खरंच. तो जर चेहरा लावला ना खड्डे जाणार नाही, खड्डे होतील. मला माहितीये HPD केलाय मी. काय केलाय? हे आहेत लाजलू. जेवढ्या पोरी पण लाजत नाही तेवढे हे लाजतात बघा. हाय गाय, स्वागत आहे तुमचा नवीन दिवस नवीन ब्लॉग मध्ये. तर आज मी ब्लॉग स्टार्ट करणार नव्हतो पण अचानक स्टार्ट केला. तर बरं संध्याकाळी आमचा प्लॅन आहे दांड्याला जायचा. तर बरं मग काहीतरी स्टार्ट करू ना. तर आता मी आलेत मंदिरात. कुठला मंदिर आहे धनराज? हा वाघेश्वरच्या मंदिरात आम्ही आता आलेत. तर आता बघू शकतो इथं लोकेशन लय भारी म्हणजे मस्तच लोकेशन आहे इथं. आता हे बघा बांध आहे अख्खा. हे बांधावशी आम्ही चालायचं. आम्ही गाडी तिकडे लावले आमच्या आया बुजा. हा मंदिर तिथे जायचं. हा बघा मंदिर दिसते काय तिथं? हा तो बघा तो मंदिर तिथे आहे. आणि आम्ही इथं आता चालत चाललो बांधावशी. जसा भेटेल तसा लय दमले. आम्ही दमले नाही बोलू शकत, नॉर्मली लांब असेल तिथून शॉर्टकट असेल. तो बघ तो बांध आहे तिकडे. हा हे इथं आहे धनराज. रस्ता आहे. तर आता आम्ही इथं दुसरा आहे धनराज निस्ता लॉंग शॉर्ट नाही घेत होता. इथं हा शॉर्टकट आहे तरी पण तूच पुढं मला रस्ता नाही माहिती. मला पण नाही माहिती. तुम्ही बोलला असेल आज एवढी वाईड लेन्स कशी आहे. तर ऍक्च्युली काय आहे माझ्याकडे मी मध्ये मोबाईलवर फोटोग्राफी करायचो. त्यासाठी मी लेन्स आधीच घेतलेल्या पण मी कधीच यूज नाही केल्या. मीने आणि मंदाने मिळून घेतलेल्या मी पण आम्ही कधी यूजच नाही केल्या. मी कालच मी सहज लावली मोबाईलला आणि बघितली कसली वाईट भेटते. कशाला 13 पाहिजे. एसीलाच मी 13 करून टाकला. बघू शकता किती वाईड लेन्स आहे. आणि गेले ब्लॉग तुम्ही बघत असाल एवढ्या रेंजमध्ये माझा ब्लॉग होता. आता बघू शकता एवढी वाईड आहे पण एवढी भारी वाटते ना इथं. आता आम्ही दमले थोडा कारण मस्त लोकेशन आहे खरंच भारी आहे. लोकेशनचं नाव सांगूया. आम्ही पण फिरायला आलो. लोकेशनचं नाव सांग. आता आम्ही शिरडोनच्या आतमध्ये काय रस्ता वाघेश्वरचं मंदिर आहे. वाघेश्वरचं मंदिर आहे भक्तांचा आमच्या भक्तांचा. म्हणजे धानराजच्या वाटे आले मी बायवाडाला. तर जे शिरडोन मध्ये पनवेल मध्ये त्यांना तर माहिती असेल मंदिर. मग पुण्याला मला मस्त लोकेशन आहे आणि मला मस्त वाटतं इथे यायला येऊन. आणि मेन गोष्ट मला आज मी खुशी काय का मला एकदम वाईट एवढे दिवस मला वाईटसाठी पाहिजे होतं. वाईड मध्ये कसं म्हणजे मी कॅप्चर होते दादा पण कॅप्चर होते आणि लोकेशन पण. त्यासाठी मी एवढे दिवस वाईड लेन्स बघू होतो. मग माझा 13 घ्यायचा विचार चाललेला पण धंद्याच्या मोबाईलला पैसे घालवपेक्षा PCला घालू नाही तर कॅमेऱ्याला घालू. पण नंतर लेन्स भेटली. लेन्सने माझं एवढं काम केलं ना. कसं पाय धुवून जायला लागतो ना, नल वगैरे लावतात. पण आमच्या इथं कधी पण आहे वर्षातला पाणी भेटेलच. ऍक्च्युली तो म्हणजे भक्तांचा जेवढे भगत आहेत ना पण हे अख्ख्या पनवेल मधल्या भक्तांचा ना तक्का आणि सुकापूर जेवढे भगत आहेत तेवढ्यांचा मंदिर आहे. बघू शकतो मला लोकेशन. मेन गोष्ट मला वाईड लेन्स किती दिवस मी वाईड लेन्स पाहिजे करत होतो आणि तो वाईड लेन्स भेटून एवढा खुश आहे ना मी. तर बघू आता मंदिरात जातो पाया पडतो तुम्हाला दाखवतो. ते बघू शकता धनराज बघू शकता लोकेशन. ही पण बघा मी बघा भिजले मस्त वाटते. धनराज गेला तिकडं आता पेंटावर चालले मस्त लोकेशन बघू शकता. आज तिथं ना परशील चालले तो तिथं मागं आमच्या मावशी वगैरे आहेत ते मागे आहेत. आम्ही जरा पुढे आलो असते. आता हा मंदिर आहे तो मंदिर दाखवतो. तर बघू शकता हा मंदिर आहे मस्त मंदिर आहे. पहिलं वाटतं हा नॉर्मल होता. पहिले नॉर्मल मंदिर होता ना रे. हे आता बांधलाय तो खालो गेले लॉकडाऊनच्या आधी बांधले. बघू शकता कसलं भारी मंदिर बांधलंय. मी तरी आम्ही आधी देवा गाभाऱ्यातच जाणार होतो ड्रोन नाही आणला. ड्रोन मध्ये एवढं व्ह्यू भेटलं असतं ना आम्हाला. काय रे ड्रोन आणलं असतं तर मजबूत भारी भेटलं. हा बघू शकता मस्त आहे ते जागा. तर बघू शकता हे यातलं आजोल आमची तर दिसतच नाही. थांब ना मी बोलतो. मी बोल बाबा. तर हे आहेत लाजलू. जेवढ्या पोरी पण लाजत नाही तेवढे हे लाजतात बघा. लाजला बघा दाखव एक दाखव एक कुठलं तरी बघ. याला आता हात लावला ना लाजल बघ बंद झाला. नाही येऊ नाही बंद झाला. थांब येऊ झाला नाही झाला ते बघ कुठं बघ असती बंद होत. असती बंद होत. जेवढ्या पोरी पण एवढ्या लाजत नाही तेवढे ते लागतात. बघू शकता तुम्ही. या आमच्या तर पहिले असं आता आमच्या दिसतच नाही. त्याला टच केले ना तरी लाजाचे पहिले आहे का.
आता ते पण आता त्यानं भाव चढलाय. नाही जर दुसऱ्या प्रकारचे नाही तेच आहेत रे, पण लय स्लो असतात. हा पुढे त्याला दाखव किती मोठा. ते बघ काका मावशी सगळ्या असतात. ती सापाची मावशी गेली ती दिसली ना, दाखवली असते तुम्हाला. लोकेशन बघा तुम्ही, कसली भारी लोकेशन आहे. तर जस्ट आमचा आम्ही पाया पडून झाला. आता आम्ही चालले आहो घरी. तिथून आमचा प्लॅन आहे बहुतेक नवरात्री कुठे ते दांड्या बघायला जायला. बहुतेक तर पनवेलमध्ये आमचा चालला विचार का पनवेलमध्ये गावातच, मला तर गावातच जाऊ. हो धनराज आणि पिंटू तर काय बोलते त्या हिशोबात. आणि मंदिर बघितलं तुम्ही, आणि लोकेशन तर भारीच आहेत. मला लय आवडत लोकेशन. आणि मेन गोष्ट मला वाईड लेन्स लय आवडले, कारण मग किती दिवसापासून वाईडमध्ये शूट करायचा होता. वाईडमध्ये शूट करायची मजा आहे, ते कशातच नाही. बघू शकतो लोकेशन. बघू आता हे तिकडे आहेत, हे लय मागे आहेत. कारण मी ते 2-3 शॉट घेतले चालविलं, त्यानंतर इकडून आता चालले. बघू तसा पुढे जाता तसं दाखवत जातो मी तुम्हाला. आता कोरपड बोलतात, कोरपड. अच्छा चल पुढे चल. तुला माहितीये का याच्याने काय होतं? काय होतं? चेहऱ्याला लावायचा. सगळे खड्डे आहेत ना, जातात. मग खरंच तो जर चेहरा लावला ना, खड्डे जाणार नाही, खड्डे होतील. मला माहितीये. एचपीडी केलाय मी. काय केलाय? एचपीडी व्हॉट इज मीन बाय एचपीडी? एचपीडी मीन एचपीडी पावर अँड एचपीडी. बारीकच राहील काय मोठे व्हा. एचपीडी काहीतरी बोलतो. नो दिस इज कॉल्ड PhD. तेच ते केलाय मी. त्याचा फुल फॉर्म काय सांगा मग? मधून केलाय. विके हायस्कूलला कधी PhD झाली? एचपीडी रे. एचपीडी कुठला? हर्षवर्धन पाटील PD. अच्छा ते सिंगरला हर्षवर्धन पाटील डिप्लोमा. हर्षवर्धन कोण तो शोधायला लागेल. त्याने तिला ही PhD दिली. अरे तो माहितीये ना कुठला? अक्षय कुमारचा कुठला मूवी? कुठला? सत्यमोली. नाही कुठला रे तो? कुठला? तो नाही का करप्शनच्या विरुद्ध? गब्बर इज बॅक. त्याच्यामध्ये येतो हर्षवर्धन पाटील. अच्छा त्याची शाळा आहे ती. ब्रँड इज ब्रँड, पाटील इज ब्रँड. पाटील इज ब्रँड का? द ब्रॉडी ब्रँड. कुठला? रितेश देशमुख आहे त्याच्यामध्ये. बाई बनते, बाईकडून करते. तो मनी मग काहीतरी. आपला सपना मनी बघ मनी होईल. आपला सपना मनी. त्याच्यामध्ये तो माहिती तबेलातच झालाय. हो ना. सरकार म्हणजे पब्लिक बघतो म्हणजे त्यांना काय पण सांगायचं. एचपीडी गेले त्याच्यात पण स्पीड गेले का? बाबा अजून कशा स्पीड गेले तुम्ही? सांगितलं बरं आहे. लवकर तुमचा रोस्ट व्हिडिओ घेणार आहे. त्यात पण एचपीडी गेले. त्यात केलेच तुम्ही. त्याच खरं एचपीडी गेले. काय एचपीडी म्हणजे हसपादून. हसपादून यो कोणच नाही करू शकत. म्हणजे कोण नाही करू शकत. कोणत्या कॉलेजला या? कोणत्या कॉलेजला? हसपादून. कॉलेजचं नाव पण तेच आहे रे, हसपादून. ओ माय. मगाशी तर बोला विके हायस्कूल. विके हायस्कूल एक म्हणजे काय एक संस्था आहे. त्या संस्थेमधून मी बाहेर गेलो आणि हसपादून गेला का? हसपादून गेला. तर त्यांचा जे नवीन कोर्स काय बोलतात ते डेव्हलप केलाय. हसपादून HPD. ज्यांना कोणा कोर्स करायचा असेल सुद्धा नाही कोर्स यायला नाही तुम्हाला. मगाशी काय बोलतो? काय कोणाला जमणार नाही? कोणला बोलतो रे? ते बोला ना तुम्हाला जमणार नाही कोर्स. चला फक्त आतापर्यंत तो हेराफरीचा तू दुसरा पाठ होता ना, त्याच्यामध्ये त्या अक्षय कुमारचा कोर्स एक अँटिक पॉसिबिलिटीला होता. यो काय नाही तो टोपी उठते सर आपला. काय तो काय बोलाल तो? इसकी टोपी नाही रे. अरे तो सुनील शेट्टी त्याला बोलतोय. IPS डिग्री काहीतरी. IPUC.
इसकी टोपी उसके सर. IPN US. तर ब्लॉग बघितला. हा ब्लॉग ऍक्च्युली 2 पार्टमध्ये झाला. हा जो मी वागेश्वरला पाया पडायला तो आणि अमनचा जो नाटक होता तो. अमनचा नाटक उद्या येईल आणि हा आज टाकते कारण 20 मिनिटाचा ब्लॉग येत होता तो. मतलब नाही 20 मिनिटाचा कारण मला तुम्ही बघणारच नाही पण तो मी पार्ट अलग ठेवला आणि हा अलग ठेवला. नाही तर बघू शकता 3 वाजले तो कंटिन्यू ब्लॉग एडिट करते मी. तर येऊन झोपेत मी बोलते. बाकी ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट नाही करत ब्लॉग आणि शेअर पण करा म्हणून मी तो ब्लॉग जास्त टाकला नाही. आणि मी बोललेलो का आम्ही कसं हॉलिडेमध्ये ऑफर चालू आहेत मस्त. जा नंबर दिला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही जा त्याला कॉन्टॅक्ट करा. मस्त ऑफर आहेत आणि बाकी शेअर करा ब्लॉग.